चारही बाजूंनी डोंगरांनी वेढलेल्या निसर्गाचं वरदान लाभलेल्या गोव्याच्या फोंडा तालुक्यात सर्वत्र देवी देवतांचा वास आहे. इथं अनेक आकर्षक ऐतिहासिक वास्तूंचा नमुना असणारी मंदिरं ऐटीत उभी आहेत. निसर्गाच्या कुशीत शांतता आणि अध्यात्म यांचा सुंदर मिलाप साधणारं, वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असणारं म्हार्दोळमधील देवी म्हालसा नारायणी हिचं मंदिर असंच भक्ती आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे. या मंदिराचा इतिहास शतकानुशतकं आधीपासून अनेक दंतकथा आणि पुराणकथांनी भरलाय. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी जेव्हा आपलं साम्राज्य गोव्यात पसरवण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांनी अनेक मंदिरं नष्ट केल्याचं बोललं जातं. वेरणा येथील म्हालसा देवीचं मंदिर देखील त्यांनी उद्ध्वस्त केलं. याच देवीची पुनर्स्थापना म्हार्दोळ इथं करण्यात आली. कालांतरानं वेरणा येथील मंदिराचंही पुनर्निर्माण करण्यात आलं. वेरणामधील म्हालसेची पुरातन मूर्ती पोर्तुगीज अधिकारी कॅप्टन रॉड्रिग्स यांनी सर्वांसमोर नष्ट केल्याचं म्हटलं जातं. मात्र सध्या म्हार्दोळच्या मंदिरात असणारी मूर्ती ही वेरणा येथील मंदिरातीलच असल्याच्या शक्यता डॉक्टर पांडुरंग पिसुर्लेकर यांनी भारत मित्र या मासिकात वर्तवल्या होत्या. कॅप्टन रॉड्रिग्स याने 1567 मध्ये सर्वांसमोर मूर्तीचे तुकडे केल्याचं सांगितलं जातं. पण तेथीलच काही लोकांनी त्याआधीच एका रात्री अत्यंत गुप्तपणे देवीची मूर्ती म्हार्दोळला नेली असू शकते असं म्हणतात. म्हालसेला स्थानिक म्हाळसा असं देखील म्हणतात. भगवान विष्णूचा मोहिनी अवतार म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या म्हालसेची दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, दंडिका, कृष्णा, माधवी, कन्यका, माया, नारायणी, शांता, शारदा, अंबिका, कात्यायनी, बलदुर्गा, महायोगिनी, अधीश्वरी, योगनिद्रा, महालक्ष्मी, कालरात्री, मोहिनी, भारती अशा अनेक नावांनी पूजा केली जाते. म्हालसा नारायणी ही मंदिराची अधिष्ठाता असली तरी लक्ष्मीनारायण, ग्रामपुरुष, सातेरी, भगवती, काळभैरव या व इतर देवतांचीही पूजा मंदिर परिसरात केली जाते. देवीच्या 4 हातात त्रिशूळ, तलवार, छाटलेलं शीर, कमंडलू आहे. अलंकार आणि फुलांनी सजवलेली देवीची मूर्ती भक्तांना सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. मंदिर परिसरातील इतर देवताही वैश्विक ऊर्जेचं प्रतिनिधित्व करतात. देवीला राहू मथनी अर्थात राहूचा नाश करणारी म्हणूनही ओळखतात. 450हून अधिक वर्ष जुन्या अशा या मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतरच येथील आध्यात्मिक वातावरणाची प्रचिती येते. समोर असणारा उंच दीपस्तंभ लक्ष वेधून घेतो. मंदिरात प्रवेश करण्याआधी मंदिरावर कोरण्यात आलेल्या प्रतिमा नजरेत भरतात. भव्य अशा सभामंडपातल्या थंडाव्यानं शांततेची अनुभूती येते. हे सभामंडप अलीकडच्याच काळात बांधण्यात आलंय. पुढे मूळ म्हणजेच पूर्वीपासूनच्या मंदिराचं सभामंडप आहे. या मंडपाच्या छतावर विविध कलात्मक कोरीव काम करण्यात आलंय. चुन्याचा वापर करून काढलेली अनेक चित्र या ठिकाणी आहेत. एक मोठी घंटा देखील इथं पाहायला मिळते. तिला जस्टिस बेल असं म्हणतात. पूर्वी विविध प्रकरणांची सुनावणी इथं होत असे असा संदर्भ आढळतो. दोषींना शिक्षा झाल्याची अनेक प्रकरणं देखील सांगितली जातात. आजही या ठिकाणी खोटं बोलण्यास लोक घाबरतात. गोवा तसेच दक्षिण भारतातील स्थापत्य शैलीचा एकत्रित नमुना म्हणजे मंदिरात असणारं कोरीव काम आहे. मंदिराच्या भिंतीवर रामायण आणि महाभारतातील विविध प्रसंगांचं चित्रण करण्यात आलंय. अनेक लोककथाही या कोरीव कामाच्या माध्यमातून रेखाटण्यात आल्यात. गाभाऱ्यातील मंत्रोच्चारापासून सर्वत्र पसरलेल्या अगरबत्तीच्या सुवासापर्यंत मंदिरात केल्या जाणाऱ्या दैनंदिन विधी भक्तांचं मन प्रसन्न करतात. वर्षभर विविध उत्सव भाविक मोठ्या उत्साहाने इथं साजरे करतात. श्रावण महिना, नवरात्रोत्सव याबरोबरच विविध सण समारंभांना जागरण, कीर्तन, भजन यांचं आयोजन केलं जातं. नवरात्रोत्सवापूर्वी इथं होणारी जाईंची पूजा जगभरात प्रसिद्ध आहे.
म्हार्दोळमधील विशिष्ट सुवासाच्या जाईंच्या फुलांनी बनवलेलं मखर पाहण्यासाठी लोक दुरून येत असतात. याशिवाय दक्षिण भारतात अनेकांची ती कुलदेवी आहे. यामुळं वर्षभर दक्षिण भारतातील भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. गोव्यात फिरायला आलेले अनेक पर्यटकही या मंदिराला भेट देतात. गोव्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं भरभरून कौतुकही करतात. मंदिराचं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेऊन मंदिर व्यवस्थापन आणि स्थानिक समुदायांनी ते टिकवून ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना हाती घेतल्यात. गेली अनेक वर्ष हे मंदिर अध्यात्म आणि गोव्याचा सांस्कृतिक वारसा घेऊन दिमाखात उभं आहे.